नमस्ते. मैं सुके सफेद वाटाणे त्याचे मी कटलेट बनवते. त्याच्यासाठी मी लागणारं साहित्य दाखवते. हे सफेद वाटाणे हे आपण जे रगडा पॅटीस वगैरे बनवतो ना, रगडा बनवतो पाणीपुरीचा, त्याला ते आपण वाटाणे वापरतो. हे सफेद वाटाणे 1 वाटी घेतले. हे रात्री मी भिजत ठेवलेले, हे भिजवून घेतलेले आहेत 1 वाटी. त्याच्यासाठी मी हळद घेतली आहे पाव चमचा, मिरची मसाला घेतले अर्धा चमचा, आलं लसूणची पेस्ट घेतली अर्धा चमचा, मीठ घ्यायचं आहे चवीपुरतं, कोथिंबीर थोडीशी घ्यायची आहे. आपल्याला 3 बटाटे छोटी छोटी घेतले आहे, ही शिजवून घेतलेली आहे, 2 हिरवी मिरची आणि आपल्याला बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, मिरची आणि वाटाणे आहे ना मिक्सरला लावून बारीक करून घेते थोडे. आपल्याला वाटाणे वाटताना आहे ना पाणी नाही टाकायचं आहे, अशीच जरा जाडसर वाटून घ्यायची आहे. आपल्याला वाटाणे आणि मिरची अशी वाटून घेतलेली आहे, पाणी नाही टाकलंय, असे सुकेच वाटून घेतले आहेत. बटाटे शिजवून घेतलेले आहे, आता फक्त याची साल काढून किसून घ्यायची आहे. बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आपली बटाटे पण किसून झाले आहेत. आता त्याच्यामध्ये हे वाटाण्याचं टाकायचं आहे. हे वाटाणे आपले मिक्सरला लावलेले आहेत आणि आपले भिजलेले कच्चे वाटाणे आहेत. आता याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट. आता समजा तुमच्याकडे आलं लसूण नसेल ना, अशी पेस्ट नसेल ना, तर तुम्ही काय करायचं, आता मी वाटाण्यामध्ये आहे ना हिरवी मिरची वाटली ना, तसं तुम्ही लसूण आणि आलं एकत्र वाटायचं. हे हळद आणि मिरची मसाला, आपल्याला चवीपुरतं मीठ आणि याच्यामध्ये आधी पहिलं मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेते आणि आपल्याला कोथिंबीर थोडीशी. आता हे सर्व आहे ना आपल्याला हाताने गोळा करायचं आहे. तर वाटाण्यात पाणी टाकलं असतं ना तर आपलं पातळ झालं असतं. बघा बटाटी पण आपली सुकी असतात ना शिजलेली, म्हणून वाटाण्यामध्ये पाणी नाही टाकायचं. भिजलेले वाटाणे तसेच सुके वाटायचे. आपले 3 चमचे तांदळाचं पीठ आहे, आपण 3 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं, म्हणजे आपली बाइंडिंग आहे ना चांगली होते आणि फुटत नाही. आपण जे स्नॅक्स कटलेट आपण हे आता बनवणार आहे ना ते फुटत नाही, त्याच्यासाठी आपल्याला पीठ वापरायचं आहे. आता समजा तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना तर तुम्ही 3-4 चमचे गव्हाचं पीठ घ्या. पण गव्हाच्या पिठाने काय होतं माहितीये का, नरम होतात आणि तांदळाच्या पिठाने जरा कडक होतात, असे खुसखुशीत होतात. आपलं मस्त बघा घट्ट एकदम झालंय मळून पीठ. आता आपण हाताला थोडं तेल लावायचा, थोडा लावायचा हाताला तेल, आणि आपल्याला जसं पाहिजे ना तसा आकार आपण द्यायचा, गोल चौकोनी. आता मी जरा आहे ना असे लांबच देते आकार. आपण फक्त सफेद वाटाण्याचा आपण रगडाच खातो ना पाणीपुरीमध्ये, कधीतरी भाजी कधीतरी आमटी, पण असं पण काहीतरी बनवायचं नवीन नवीन. आपले सगळे बघा असे कटलेट बनवून घेतले. आता मी पॅन ठेवलाय, पॅन मध्ये तेल पण टाकलंय आणि आपल्याला डीप फ्राय नाही करायचे, शॅलो फ्राय करायचे. आपले टाकून 2 मिनिटं झाले, घालतात पण मस्त आहे. आता मी आहे ना फिरवते चिमट्याने. आता हे फिरवले ना, आता परत पण आपण ना 1 मिनिटांनी फिरवायचे, सारखे सारखे हलवत नाही राहायचे, म्हणजे आपले भाजतात पण मस्त. आता फिरवल्यावर पण 1 मिनिट झालाय, पण त्याच्या आधी मी तुला दाखवते बघ, भाजले आहेत बघ, आहे ना एकदम सेम. हा सेम 1 मिनिट टाकल्यावर 1 फिरवल्यावर जसं तुम्हाला इकडे कॅमेऱ्यामध्ये दिसतंय ना तसंच इकडे रिअल मध्ये दिसतंय. एकदम मस्त कलर आलाय, सफेद वाटाण्यासारखाच कलर आलाय, दिसण्यामध्ये एकदम भारी झालंय. आता खाण्यामध्ये काय माहिती तू सांग. आता टेस्टिंग करूया आपण. आणि हे बघ काढताना आहे ना पहिला पॅन असा करायचा एका बाजूला, हे बघ सगळं तेल आहे ना इथे एका बाजूला आला. तर इथे तुम्ही आपली रेसिपी बघू शकता. आता मी तुम्हाला तोडून दाखवतो. एकदम छान मस्त झाले ना. आणि उघडल्या आपल्याला एक चांगला सुगंध आला इकडे. तर इथे तुम्ही आपली रेसिपी आता बघितलीच. आता आम्ही दोघं तुम्हाला टेस्ट करून सांगतो की रेसिपी आपली कशी झाली. आता या रेसिपीला आपण आपल्या सॉस बरोबर, मायोनीज सोबत किंवा चटणी बरोबर किंवा शेजवान सॉस बरोबर कशासोबत तुम्ही खाऊ आणि शकता. जेवताना समजा वाटाणे तुम्ही भिजत टाकले भाजीसाठी मी जास्त झाले ना तर असं बनवा तुम्ही, म्हणजे आपण आलू वडी कोथिंबीर वडी कशी बनवतो तसे हे स्नॅक्स बनवायचे जेवताना. त्या आतमध्ये त्या वाटाण्याची चव लागते बरोबर. रगडा तो ना, रगडा आपण खातो ना पाणीपुरीचा, रगड्यामध्ये कशी चव असते तशीच एकदम चांगली चव लागते. आणि वरती तर एकदम कुरकुरीत झाले ते खायला. तांदळाचं पीठ टाकायचं नसेल तर आपण म्हणजे कॉर्नफ्लॉवर टाकायचं, कॉर्नफ्लॉवर नसेल तर मग विलाज नाही, थोडासा गव्हाचं पीठ टाकायचं. आणि चव विशाल रेसिपीची चव एकदम चांगली आहे, एकदम छान लागते आणि एकदम काहीतरी नवीन वाटतं. आणि आपल्या नवीनच प्रकार झाला, काहीतरी वाटाण्याचा यूज करून आपण हे कटलेट बनवलं. म्हणजे असं समजा बाहेरची वस्तू पण आणायला नको जास्त, आपल्या घरीच आपल्याला वाटाणे आहेत रात्री भिजत टाकायचं आणि बनवायची रेसिपी, आणि टेस्टला एकदम छान लागते.
तर ही रेसिपी सुद्धा तुम्ही नक्कीच बनवा. बघा मम्मीने लगेच संपवली पण. तू बोलायचं काम करते, खायचं काम करते. जे खायचं मला आहे ते मी खातच राहणार ना. ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि 2 वस्तू नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.